आई मला पावसात जाऊ दे, एकदाच ग भिजूनी मला चिंब चिंब होऊ दे. ए आई पाऊस आलाय, जाऊ का मी पावसात भिजायला? बघ ना ग, खूप मुली आल्यात पावसात भिजायला. त्यांची आई किती चांगली आहे. बघ, त्यांना पावसात भिजायला पाठवले. काय म्हणतेस, अभ्यास करू? अगं करेन गालावर. आता माझं लक्ष लागणार नाही अभ्यासाकडे. मुली पावसात भिजतात ना, मग माझं तिकडेच लक्ष आहे. ए आई बघ बघ बघ, किती पाऊस वाढलाय. आणि ते बघ ना, किती मजा करतात सगळे, किती मस्ती करतात. आई कट्टी तुझ्या बरोबर. बघ ना ग, पाऊस पण वाढलाय आणखी. आई ग, काय करू आता, कसं समजू आईला? देव बाप्पा, कर रे बाबा काहीतरी. अगं आई, पाऊस सुरू झाल्यापासून तुम्हाला एकदाही पावसात जाऊ दिलं नाहीस. आता आज जाऊ दे ना, एकदाच जाऊ दे ना. बाबा जेव्हा पावसात भिजून येतात तर त्यांना का ग नाही रागवत? आई ग, आयडिया. तू पण येतेस का पावसात भिजायला? खूप छान वाटेल तुला पण. मी तुला शिकवते ना पावसात कसं भिजायचं, कसं खेळायचं ते. तू अजिबात घाबरू नकोस, मी आहे ना तुझ्या बरोबर. आपल्याला सर्दी खोकला झाला ना तरी काळजी करू नकोस, मी तुला मजा औषध देईल. चल ना ग. हे बघ, मी तुला सांगते कशी धमाल येते ते. एका त्या डबक्यात पाणी साचलं असेल ना तर मज्जाच येते. काय करायचं माहिती का? पळत जायचं आणि अशी डबक्यात उडी मारायची ना, असं मस्त चिखल अंगावर उडतो. आई शपथ, काय सांगू तुला, किती छान वाटते ते. खालून चिखल, वरून पाऊस. आहा, चल ना माझ्या बरोबर पावसात भिजायला. काय म्हणतेस, येते? यस, सॉलिड मजा. बघा, मी आईला पटवले, ती येते माझ्या बरोबर पावसात भिजायला. आता आम्ही दोघं पावसात भिजलात आणि आई मला पावसात जाऊ नको म्हणणार नाही, कारण मी बरोबर आयडिया करते. आता तुम्ही पण तुमच्या आईला पावसात भिजायला तयार करा, म्हणजे आपला प्रश्नच मिटेल कायमचा. आई चल चल.